नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीतील महत्त्वाचे पक्वान्न म्हणजे आपली पुरणपोळी आणि कोकणातल्या पद्धतीची कटाची आमटी। प्रथम आपण सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूया। पुरणपोळ्या बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे। ही डाळ प्रथम आपण पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया। त्यानंतर इथे मी डाळीमध्ये 3 वाट्या पाणी घालून घेतलंय। आता यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल घालून घेऊया। हळदीमुळे पुरणाला छान कलर येतो आणि तेलामुळे डाळ छान मऊसर शिजण्यासाठी मदत होते। तर आता ही डाळ आपण कुकरमध्ये 4 शिट्ट्या काढून शिजवून घेऊया। एक वाटी डाळीसाठी 1 वाटी मैदा मी इथे घेतलाय, तो प्रथम आपण चाळून घेऊया। या पिठामध्ये चवीसाठी पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालूया आणि या पिठामध्ये छान मिक्स करून घेऊया। इथे 2 चमचे तेल घालून पिठाला लावून घेऊया आणि नंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून चपातीला आपण जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा मऊसर पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे। इथे मी हे पीठ छान मऊसर मळून घेतलं आहे। आता वरून थोडंसं तेल लावून अर्ध्या तासासाठी हे पीठ मी झाकून ठेवणार आहे। आपण ही चण्याची डाळ कुकरमध्ये छान मऊ शिजवून घेतली आहे। ही डाळ आता मी निथळून घेणार आहे। आता ही डाळ आपण चाळणीवरती ओतून घेऊया। ही डाळ आपण अशीच 10 मिनिटं निथळत ठेवणार आहोत आणि हे जे पाणी आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत। डाळीमधलं पाणी पूर्णपणे गेल्यानंतर इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे। तो गूळ आता आपण डाळीमध्ये छान मिक्स करून घेऊया। यामध्ये पाव चमचा चवीसाठी मीठ घालून घेऊया। आता हे गूळ आणि डाळीचं मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया। आता तुम्ही पाहू शकता की आपलं जे पुरण आहे ते मिक्सरमध्ये छान बारीक वाटून झालेलं आहे। आपलं वाटलेलं जे पुरण आहे ते आपण पॅनमध्ये गॅसवरती ठेवलेलं आहे। आता ते आपण 2 मिनिटं छानपैकी परतून घेऊ म्हणजे पुरणाला खमंगपणा येतो।
या पुरणपोळीच्या गोळ्याला तांदळाचं पीठ लावून हलक्या हाताने चपटा आकार द्यावा, म्हणजे आतील पुरण कडेपर्यंत पसरेल. या गोळ्याला पीठ लावून आता आपण हळूवारपणे पुरणपोळी लाटून घेऊया. आपल्याला ही पुरणपोळी फार जाडही लाटायची नाहीये आणि पातळही लाटायची नाहीये. पुरणपोळी लाटून झाली आहे. आपण ती आता पॅनवरती भाजून घेऊ. तवा चांगला तापल्यानंतर गॅस मीडियम टू लो वरती ठेवून पुरणपोळी आपल्याला तव्यावरती घालून घ्यायची आहे. एक बाजू थोडी भाजल्यानंतर पुरणपोळी हलक्या हाताने परतून दुसरी बाजू पण भाजून घ्यावी. मी आता पोळीला तूप लावून घेते. पुरणपोळी भाजत असतानाच आवडत असेल तर तूप किंवा तेल लावून भाजावी. अशा प्रकारे आपली पुरणपोळी आता छान भाजून झाली आहे. पुरणपोळीनंतर आता आपण कोकणातल्या पद्धतीने कटाची आमटी कशी बनवायची ते बघूया. कटाची आमटी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय, 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 लवंगा आणि 2 छोटे दालचिनीचे तुकडे. त्यासोबतच आमटीत घालण्यासाठी काजू आणि शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतले आहेत, जे कोकणात खास करून कटाच्या आमटीत घातले जातात. इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेलामध्ये आपण घेतलेले खडे मसाले घालूया आणि परतून घेऊया. त्यामध्ये सुकं खोबरं घालूया आणि सर्व जिन्नस छान एकत्र भाजून घेऊया. नैवेद्याच्या आमटीमध्ये आपण कांदा लसूण वापरत नाही, त्यामुळे इथे मी कांदा लसूण घातलेलं नाही. खडा मसाला आणि खोबरं भाजून झालंय. आता आपण गॅस ऑफ करू. भाजलेलं खोबरं थोडंसं पाणी घालून आपण वाटून घेऊया. पुरणपोळी बनवताना आपण जे कट काढून ठेवलेलं ते आता आपण एका भांड्यामध्ये उकळत ठेवूया. पुरणाचं कट उकळत आलं की त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि काजू घालून घेऊया. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा गरम मसाला घालूया. आपण या शेंगा 5 ते 6 मिनिटं छान उकळून शिजवून घेऊया. खूप जास्ती शेंगा शिजल्या की त्या आमटीमध्ये मोडून जातात. या आमटीमध्ये 2 चमचे चिंचेचं पाणी घालून घेते. तुम्ही कोकम सोल पण घालू शकता. त्यानंतर आपण जे वाटण वाटलेलं आहे ते वाटण घालून घेऊ. आमटीमधल्या शेंगा शिजल्या आहेत. शेवटी आता आपण चवीसाठी गूळ घालून घेऊया. या आमटीला आंबट, तिखट, गोड अशी खूप छान चव असते. कटाची आमटी तयार झाली आहे. आपण तिला आता फोडणी घालून घेऊ.
फोडणीच्या भांड्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलंय. तेल तापलं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया, चिमूटभर हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. फोडणी चांगली तडतडली की आपण ती कटाच्या आमटीवरती ओतून घेऊ. आता आपली कटाची आमटी तयार आहे. आजचा हा पुरणपोळी आणि कटाच्या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा.